नमस्कार, मी वैष्णवी कुंजीर सहजनारी फाउंडेशन मधून बोलत आहे। आमच्या YouTube चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण शारीरिक समस्यांचे समुपदेशन कसे करायचे व का करायचे या विषयावर बोलणार आहोत। शारीरिक समस्यांचे समुपदेशन का करायचे? एखाद्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा आजार किंवा शारीरिक दुखापत झाल्यामुळे त्यांच्या विचारांवर किंवा मनावर मानसिक परिणाम होतो। त्यांना यातून बाहेर काढण्यासाठी योग्य त्या मार्गदर्शनाची गरज असते, जेणेकरून ते त्या आजारातून बाहेर पडतील आणि त्यांना जगण्याची नवीन आशा भेटेल। शारीरिक समस्यांचे समुपदेशन कसे केले जाते? एखाद्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा आजार झाला असल्यास आजाराविषयी माहिती घेऊन त्यांना योग्य तो सल्ला सहजनारी देते, कारण अशा वेळेस त्यांच्या व त्यांच्या परिवाराचे मानसिक संतुलन बिघडले असते। त्या विचारातून बाहेर काढण्यासाठी त्यांना सहजनारे मार्गदर्शन करते। शारीरिक समस्याग्रस्त असणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात करण्यासाठी सहजनारे प्रोत्साहित करते। अशा व्यक्तींना समुपदेशन व मार्गदर्शनाची गरज असते। त्या व्यक्तींना सहजनारी फाउंडेशन समुपदेशन करते। उद्या आपण व्यावहारिक समस्याग्रस्तांना समुपदेशन कसे करायचे व का करायचे हे बघणार आहोत। तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्यांचे निवारण करायचे असल्यास तुम्ही आजच सहजनारीला संपर्क करा। ह्या नंबरवर 9145745777। जर तुम्हाला आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।